महाराष्ट्राच्या सोनेरी परंपरेचा नाविन्यपूर्ण आविष्कार, नाविन्या हस्तपर्ण कलेक्शन। वामन हरिपेठे ज्वेलर्स, सोनेरी क्षणांचे सोबते। यापुढे खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा कोकणात घौडदौड करणार आहे। मागील 1.5 महिन्यांची मेहनत कामी आली असून नितेश राणेंचा विजय हा भाजपाचा विजय असल्याचं भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी सांगितलंय। विरोधकांनी सुद्धा आपला पराभव स्वीकारतात। पक्षनिष्ठेमुळे तुम्ही जिंकला हे सांगितलं, त्यांचं म्हणणं खरं आहे। अनेक वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये राहून सुद्धा अनेकांना पक्षनिष्ठेचं महत्त्व कळत नव्हतं, परंतु भारतीय जनता पक्षाची प्रथा परंपरा राहिली आहे। राष्ट्रीय अध्यक्ष असतील, प्रदेश अध्यक्ष असतील किंवा पक्ष असेल, जो निर्णय घेतील त्याला पक्षाचे कार्यकर्ते निष्ठेने आणि समर्पणाने सामोरे जातात। त्यामुळे ह्या विजयामध्ये एक निराळेपण आहे। मी जनतेचे, कार्यकर्त्यांचे, फक्त स्वाभिमानचे कार्यकर्ते, काही दिवसापूर्वी असलेले भारतीय जनता पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते, हितचिंतक, सिंधुदुर्गातले सगळ्या जनतेचा आभार मानतो। नितेशजींचा विजय तर झालाच, पण उर्वरित 2 ठिकाणी सुद्धा रणजित देसाई असतील किंवा राजाजी तेली असतील, यांनी सुद्धा खूप ताकदीने त्या ठिकाणी निवडणूक लढवली। मतांचं मोठ्या प्रमाणात दान भारतीय जनता पक्षाच्या त्या दोन्ही उमेदवारांच्या पदरात खरं म्हणजे पडलेलं आहे। यापुढे सन्माननीय नारायणराव राणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी भारतीय जनता पक्षाचं कोकणातलं काम एका उंचीवर घेऊन जाऊन, कोकणातला विकास एका उंचीवर घेऊन जाऊन, तर म्हणजे हेच सांगण्यासाठी आजच्या संध्याकाळी मी आपल्याला सगळ्यांना बोलवलं। मी पुन्हा एकदा जनतेचं, कार्यकर्त्यांचं, पक्षावर प्रेम करणाऱ्या सगळ्या मंडळींचं आभार मानतो आणि नितेशजींचा हा विजय झाला त्याबद्दल त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।